महाराज फत्ते शाबाश आलेली लूट एकदा नजरेखाली घालून पुढचा हुकूम व्हावा. महाराज त्या पठाणाने आपलं इमान राखलं आम्ही काय सांगितलं. सर्वांचंच इमान राहतं आपण सावध असल्यावर. हे नमुष्यचं काम कोणी केलं? दौलत खान अंदर एक मुस्लिम लड़की है, पूछो कौन है वो. कौन मुलगी थी इथं कोणी आणली तिला? मला माहित नाही. घबराइए नहीं. आप कौन हैं? मैं कल्याण सुबेदार मुल्ला अहमद की बहू. यहां कैसे आना हुआ? डर के मारे मैं संदूक में छिप गई. शायद लूट के साथ मुझे यहां लाया गया. कल्याण सुबेदारांच्या सुनेला सुरक्षित पोहोचून या. दौलत खान मराठी फौजेचा सख्त शिरस्ता ध्यानात ठेवा. स्त्री मग ती स्वतःची असो अगर परक्याची, तिचा कोणी उपमर्द केला तर त्याची गर्दन मारली जाईल. स्त्रिया मुलं म्हातारे व गोमाता यांना इजा करणाऱ्यांना कडक सजा होईल. माफ कीजिए, जाइए. आप घबराइए नहीं. दौलत खान जी. ये कौन थे? राजे शिवाजी भोसले, हमारे मालिक. ये शिवाजी राजा? जी हाँ. पराया स्त्रीला इज्जतीने वागवणाऱ्या, माय बहिणी सारखी तिची आबरू सांभाळणाऱ्या या पुरुषापुढं सर्वांच्या मना आदबीने झुकतील. बेशक. खुदा त्यांना बडी उम्र दे. आप कहां जाना चाहती हैं? बीजापुर. आज बाबुलाएगा होशियार. खाबीन गुजरल्यावर विजापूर दरबारचे जंग बहादूर सरदार सुद्धा खस झाले. शिवाजी भोसला सारखा पुंड किल्ले कब्जा करतो, शाही खजाना लुटतो आणि खानदानी पाशाही शेर जी हुजूरचे मुजरे करून जहागिरी भोगताय. तोबा है तोबा. बेगम साहेबा, आम्ही जातीने जाऊ त्या शिवाजीला जेरबंद पायाशी पाडला असता आणू, पण वजीर आजम आमचा भरोसा धरीत नाही. हुजूर, भोसले घोरपडे दुश्मनी दुनियेला जाहीर आहे. एकमेकाचं वैर उगवण्याच्या यांच्या हैदोसात तमाम रियासत हैराण व्हायची. हुजूर, शिवाय शहाजी राजे बंगलुरला रवाना होऊन कैक साल गुजरली. पोराचा वाटेल तो इन्साफ करा. वो मेरे बस में नहीं, मैं बीच में दखल न दूंगा असा जबाब शहाजी राजांनी केव्हाच पाठवलाय. आम्ही भरोसा करीत नाही त्याचा. कल्याण खजिना लुटला, मुल्क मारला, आता काय त्यानं विजापूरच्या तख्ताला हात धरायची वाट बघायची आम्ही? हुकम दीजिए हुजूर, शिवाजी भोसलेला चढे घोड्याची जिंदा काय या उसकी लाश हुजूर सामने पेश करतो. तुम्ही मनावर घेतल्यावर काय होणार नाही. अफजल खान जरूर ती कारवाई करून शहाजीच्या छोकऱ्याला कब्जात घ्या. असला पुंडावा जमेल त्या दबावानं दाबून पातशाही इज्जत बचावली पाहिजे तुम्ही. हुजूर, बंदा 10-12 साल वाई मुलखात सुभेदार होता. शहाजी भोसलेला आम्हीच गिरफ्तार करून मरहूम खाविंदाच्या कदमावर घातलं होतं. शाबाश. सरदार अफजल खानांबरोबर असा मी तोफखाना देऊन त्यांना पोशाख द्या आणि मावळच्या सारा देशमुखांना शाही फरमान पाठवा की जो कोणी शाही फौजेत सामील होऊन सरदार अफजल खानांना साथ देणार नाही त्याला हत्तीच्या पायी मारलं जाईल. हुजूर, अब्बाजान के साथ ये बंदा भी रवाना होने का हुक्म हो.
खुशी के साथ। फाजल खान, तुम अपने वालिद के साथ जा सकते हो। मरहूम खाविन, बड़ी बेगम साहिबा, या तख्ता की कसम खाओ, भरे दरबार में मैं जाहिर करतो तख्ता से हरामी करू, आशाई मुल्क मारना शिवाजी भोसलेला सड़े घोड़ा अच्छी जिंदा कैद या उसके लाश अदर करी, वरना मरहूम बादशाह खिदमती अल्लाह ताला का दरबार जाई। आदि शाही जिंदाबाद। खान साहेबांनी मुलाखतीला मान्यता तर दिली, आता वेळ अटी ठरवून टाकू म्हणजे झालं। सॉरी आली। गोपीनाथ पंत, शिवाजीला सांगा शहाजीराजे आम्ही दोस्त, तू आमच्या बच्चा सारख, बड़ी बेगम साहेबाच्या कदमावर घालू तुला माफी दे। मेहरबानी, आंधळा मागतो एक डोळा तर खान साहेब देतात तीन, मग त्याला सांगा आम्हाला येऊन भेट म्हणून। नाही म्हणजे तीच जरा अडचण आहे, नुकतंच महाराजांचं कुटुंब सईबाई साहेब वारल्या, मा साहेबांची तब्येतही जरा नादुरुस्त आहे, तेव्हा त्यांना सोडून प्रतापगडापासून वाईपर्यंत यायचं म्हणजे जरा फेर नाही, म्हणजे खान साहेबांनीच मेहरबानी केली प्रतापगडापर्यंत। तो बा, प्रतापगडला धड रास्ता नाही, हा सारा इतमान हवा कशाला, राजे गडाखाली येतील आणि दगा झाला तर भलतच, हत्तीचं बळ खान साहेबांना, ते बिन हत्यार एक रक्षक घेऊन येतील, आपणही तसंच याव। ते डेरे दाखल झाल्यावर उभय त्यांची मन मोकळेपणानं बोलली होती। मग त्याला काय झालं इथे यायला? खरं सांगू, ते घाबरलेत आपल्याला। साहजिक आहे, एवढं सैन्य, एवढा दरारा, एवढे खान साहेब, म्हणजे बाकी त्याला जरा धीर येईल खान साहेब गेले तर। परवा नाही, वाई काय प्रतापगड काय येतो आम्ही, पण मुलाखत मात्र ते एकटे आम्ही, हे बिन हत्यार आम्ही पण। ठीक, मेहरबानी। पण जल्दीनं वेळ मुकरर करून भेटीचा तपशील ठरवा। पण एकदा त्याला आमच्या सामने आण, मुंडिका खेत मारून नेतो त्याला विजापुरापर्यंत फरफटत। अब्बाजान, शिवाजीनं मुलाखती वक्ती भलत्या अटी पेश केल्या तर? अटी? एकदा त्याला कब्जात येऊ दे, भोसल्याचा नामोनिशा मिटवून टाकू आम्हीच्या केली। गुरुवार 10 नोव्हेंबर 1659 रोजी दुपारी प्रतापगडच्या पायथ्याची हिंदुपद पादशाहीची प्राणप्रतिष्ठा करणारी राजे शिवाजी व सेनापती अफजल खान यांची मुलाखत ठरली। धान्यं धनं कुसुम्भो पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः मामेश्वर महारुद्रदेवता स्वप्रसन्ना। जगदम्ब, तुझ्याशिवाय माझ्या शिवबाला कोण आहे? त्याच्याकडे पाहून मी आजवर वनवास विसरले। माझ्या राजाला धैर्य दे, बल दे, यश दे।
त्रास नको असेल तर माझ्या शिवबाला सांभाळ. मा साहेब, आपण महाराष्ट्राच्या माता आहात. प्रथम मी तुझी आई आहे रे. तुझ्या पराक्रमाने ते पद आलं म्हणून मी तुझं नातं कसं विसरू. शिवबा, शिवबा. मा साहेब, भवानीची कृपा आणि आपल्या मायेचं कवच खानाला काय काळाला सुद्धा फुटायचं नाही. जगदम मर्जी निरूप करा, पण माझ्या जन्मभूमीला आणि मा सर्वांना सांभाळ. भावाचा मृत्यू आठव. महाराष्ट्राची लाज आज तुझ्यावर अवलंबून आहे. शिवबा, भवानीच्या आशीर्वादानं तू विजयी होशील. मासाहेब आहेत त्यांच्या सल्ल्यानं चालत राहा आणि हिमालयावर जाईपर्यंत थांबू नका. बहिणजी, काळजाची कालवा कालव कुणाला दिसू नये म्हणून ते छातीच्या आत देवानं दडवून ठेवले. महाराज, राजे, राजे, राजे. मराठेशाहीच्या मर्द मानकऱ्यानं कर्तव्यपराने करायचं, बोलायचं नसतं. राजी, राजी, आपण यशवंत होऊन परत या. येऊच आणि नाही आलो तरी तुम्ही इतके राजे आहात की आमचे. राजे, आम्ही येणार तुमच्या संग. आज आमच्या बरोबर दोनच दोस्त राहणार. शिवाजी महाले तुम्ही आणि संभाजीराव कुंठाळकर. तक शिवाजी नहीं आए. निघाले. बसाव. वाह, असले शामियानी यांच्या जवळ मोती छानर लावला. मिजाज नका लुटारूंची. आमचीही माणसं बाहेर राहतील.
बंदाला बाहेर पाठवा नाही म्हणजे त्यांच्या देखत बोलायला राजे जरा परवा नाही बंदा तुम जाओ आइए शिवाजी राजे प्रतापगडच्या युद्धातील विजयाचा फायदा घेऊन शिवाजी राजाने विजेच्या वेगाने कोल्हापूर प्रांत कब्जा केला पण पाठीवर आलेल्या रुस्तुम जमान सिद्धी जोहर व फाजल खान यांच्या एकत्रित फौजाने शिवाजी राजांना पन्हाळगडात कोंडून भोवताली मोर्चे लावले चार महिन्यानंतर साहेबांना ताबडतोब लिहून कळवा त्या काळजीत असतील सकल सौभाग्य संपन्न वज्र चुडे मंडित कीर्तरूप मातोश्री मासाहेबांचे चरणी बालके शिवाचे अनेक दंडवत प्रतापगडच्या युद्धानंतर अवघ्या दोन महिन्याच्या अवधीत वाई खटाव मायणी आष्टे मसूर कराड मारून भवानी कृपेने आम्ही कोल्हापूर प्रांत कब्जा केल्याचं वृत्त विदित झालंच असेल एकदम रुस्तुम जमान सिद्धी जोहर आणि फाजल खान यांच्या एकत्र फौजा पाठीवर आल्या म्हणून किल्ले पन्हाळगडी कोंडून आहोत भवानी कृपे व मासाहेब आशीर्वादे करून सही सलामत दर्शनाला लवकरच येऊ पंत आम्हाला धीर द्यायसाठी शोभा लेखणीची चलाखी दाखवतो आहे